नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये। तर आज मी आपल्याला सांगणार आहे की आपण आपल्या एका मोबाईलचा वापर करून एक नवीन यूट्यूब चॅनल कसा बनवू शकता। तर मी आपल्याला हा जो यूट्यूबचा पूर्ण कोर्स सांगणार होतो, तर हा त्याचा पहिला टप्पा आहे। तर मी आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की आपण एक नवीन यूट्यूब चॅनल कसा बनवू शकता, आणि मग आपल्याला जे पुढे पुढे मी सांगत जाणार आहे की यूट्यूबमधून कसे पैसे मिळतात, त्यासाठी आपल्याला कोणकोणते सेटिंग करावं लागतात, पूर्ण कोर्स मी आपल्याला एक मराठीमधून सांगणार आहे। तर सगळ्यात पहिला टप्पा आहे की आपण एका मोबाईलचा वापर करून कसा एक नवीन ईमेल आय डी तयार करून त्याच्यापासून एक नवीन कसा चॅनल क्रिएट करू शकता, जो की एक स्वतःचा चॅनल क्रिएट करू शकता। तर चला मी सुरुवात करतो आणि आपल्याला स्टेप बाय स्टेप सांगतो त्याप्रकारे आपल्याला एक नवीन यूट्यूब चॅनल सुरू करायचं आहे, क्रिएट करायचं आहे। तर मी आपल्याला सांगतो की आपल्याला त्यासाठी एक ईमेलची गरज पडते, एक ईमेल ॲड्रेसची गरज पडते। तर त्यासाठी आपल्याला एक नवीन ईमेल आय डी तयार करायचा आहे। जर आपल्याकडे एखादा जुना ईमेल आय डी असेल तर त्याच्यावरून आपण एक ईमेल आय डीवरून एक चॅनल क्रिएट करू शकता। परंतु मी आपल्याला सांगतो की आपल्याला एक नवीन ईमेल आय डी आणि एक नवीन पासवर्ड क्रिएट करायचा आहे, जो की आपल्याला कायमस्वरूपी देण्यात राहील, जो की आपल्याला पुढे खूप उपयोगी येणार आहे। त्यासाठी आपल्याला एक नवीन ईमेल आय डी तयार करायचा आहे। तर ईमेल आय डी तयार करण्यासाठी आपल्याला जे आपल्या मोबाईलमधले जीमेल नावाचं ॲप्लिकेशन असतं त्याला ओपन करायचं आहे। त्यानंतर इथं गोल आयकॉन असते, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे। त्याच्यानंतर खाली खाली आल्यानंतर ॲड अनदर अकाउंट इथं आपल्याला क्लिक करायचं आहे। त्यानंतर आपल्याला गुगलवरती आपल्याला क्लिक करायचं आहे, जो की मी आपल्याला ही स्टेप सांगतो ही की नवीन ईमेल आय डी तयार केला म्हणजे आपला जो ईमेल आय डी असतो तो आपल्या लक्षात असतो आणि पासवर्ड पण आपल्या लक्षात असतो। जुना ईमेल आय डी असेल तर आपण त्याचा पासवर्ड विसरून जातो, नंतर आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतात। त्यामुळे मी आपल्याला सांगतो की एक नवीन ईमेल आय डी तयार करा एक नवीन चॅनल क्रिएट करण्यासाठी। तर हा मी पासवर्ड टाकलेला आहे, तर हा हे लोड होत आहे तर मी लोड होऊन देतो। तर पाहू शकता पूर्णपणे लोड झालेला आहे। त्यानंतर आपल्याला क्रिएट अकाउंट यावरती क्लिक करायचं आहे। त्यानंतर युअर मायसेल्फ आप देख सकतो आपल्याला इथं क्लिक करायचं आहे। जसं आपण त्यावरती क्लिक करू तो आपलं पहिलं नाव आणि शेवटचं नाव आपल्याला इथं टाकायचं आहे। त्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे। तर पटक्यात मी आपलं एक नाव टाकतो, जसं का इथं मी माझं नाव टाकलं, त्यानंतर असं टाकलं आपण बघू शकता। त्यानंतर नेक्स्टवरती आपल्याला क्लिक करायचं आहे। त्यानंतर पुन्हा काहीतरी लोड होईल, त्यानंतर आपलं पुढचं पेज उघडून येईल आपण बघू शकता। आपल्याला इथं आपली जी जन्मतारीख आहे ती टाकायची आहे, तर मी पटक्यात आपली जन्मतारीख टाकून घेतो आपण बघू शकता। अशा प्रकारे आपल्याला आपली जन्मतारीख टाकायची आहे, तर मी आपली जन्मतारीख इथं टाकलेली आहे। त्यानंतर आपले जनरल आपल्याला इथं सिलेक्ट करायचं आहे, आपण जर मेल फिमेल असाल ते आपल्याला सिलेक्ट करायचं आहे, तर मी मेल इथं सिलेक्ट करतो। त्यानंतर नेक्स्ट यावरती क्लिक करतो। जसं की मी पूर्ण इन्फॉर्मेशन इथे टाकलेले आहे, जन्मतारीख आणि मेल सिलेक्ट याने जे जनरल असते ते मी इथं सिलेक्ट केलेलं आहे। त्यानंतर नेटवरती क्लिक केलेलं आहे, तर आपल्याला पण असंच क्लिक करायचं आहे। त्यानंतर आपण यापरती जे ईमेल आय डी टाकले इथं आपल्याला जो दोन ईमेल आय डी क्रिएट होऊन येतात, तर आपल्याला हे लागत असतील तर आपण हे क्रिएट करू शकता, नाही तर आपण डायरेक्टली जे लास्टवाला ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करू शकता। त्यानंतर आपला एक स्वतःचा एक नवीन ईमेल आय डी तयार करू शकता। तर मी एक नवीन ईमेल आय डी तयार करतो असं आपण बघू शकता। तर असा मी एक नवीन ईमेल आय डी तयार केला। त्यानंतर आपण बघू शकता असं जे पुढचं असतं ते आपल्याला नाही टाकायचं, फक्त आपला जो ईमेल आय डी असतो पुढचा तो आपल्याला टाकायचा आहे, जो की मी टाकलेला आहे। आणि त्यानंतर असं आपण क्रिएट करू शकता। त्यानंतर आपल्याला काहीच नाही करायचं, असा एक नवीन ईमेल आय डी तयार करायचा, त्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे। तर मी हे नेक्स्टवरती क्लिक केलं, त्यानंतर आपल्याला एक पासवर्ड स्ट्रॉंग पासवर्ड इथं क्लिक करायचा आहे। तर मी एक पासवर्ड टाकून टाकतो आपल्या देखत। तर पासवर्ड क्रिएट करायच्या आधी मी आपल्याला सांगतो की आपल्याला एक स्ट्रॉंग पासवर्ड इथं क्रिएट करायचा आहे। जसं की आपलं नाव टाकायचं, त्यानंतर आपल्याला हे कॅरेक्टर आपल्याला दोन तीन कॅरेक्टर टाकायचं, त्यानंतर दोन तीन अंक असे टाकायचे। तर हा स्ट्रॉंग पासवर्ड असतो जो की आपल्या चॅनल कोणी हॅक करू नये त्यासाठी लागतो। तर मी पटक्यात एक पासवर्ड क्रिएट करतो, त्यानंतर आपल्याला नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे। तर मी पासवर्ड क्रिएट करून नेक्स्टवरती क्लिक करतो। तर आपण बघू शकता जसं आपण नेटवरती क्लिक करतो, त्यानंतर आपल्याला यस आय एम इन याच्यावरती क्लिक करायचं आहे। तर आपण बघू शकता खाली आल्यावरती यस आय एम इन याच्यावरती क्लिक करायचं आहे। तर मी याच्यावरती क्लिक करतो, त्यानंतर पुन्हा काहीतरी असं येईल आणि आपलं चॅनलचं जे आपण जो चॅनलसाठी ईमेल आय डी तयार केला आहे तो पूर्णपणे तयार आहे। त्यासाठी आपल्याला नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे। तर मी नेक्स्टवरती क्लिक केलं, त्यानंतर आपण बघू शकता काहीतरी असं येईल। तर आय अग्री याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे। तर मी आय अग्री याच्यावरती क्लिक केलं आहे। तर आपला ईमेल आय डी आपल्या मोबाईलमध्ये आता ओपन झालेला आहे, याच्यावरती आपल्याला चॅनल क्रिएट करायचं आहे। तर हे लोड होऊ राहिले, हे लोड होऊन द्यायचं आपल्याला। त्यानंतर आपल्याला काहीच नाही करायचं, आपल्याला डायरेक्टली जे होम पेज आहे याच्यावरती क्लिक करायचं आहे। तर मी होम पेजवरती आलेलो आहे। तर नवीन चॅनल क्रिएट करण्यासाठी आपण बघू शकता आपल्याला यूट्यूबचं ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे। तर यूट्यूबचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर आपण बघू शकता, तर आपल्याला पुन्हा जे गोल आयकॉन आहे याच्यावरती क्लिक करायचं आहे। आपण बघू शकता इथं कोपऱ्यात जे गोल आयकॉन आहे याच्यावरती क्लिक करायचं आहे। तर जसे आपण याच्यावरती क्लिक करू तर त्यानंतर आपल्याला याच्यावरती क्लिक करायचं आहे। आपण बघू शकता याच्यावरती क्लिक करायचं आहे। त्यानंतर जसे आपण याच्यावरती क्लिक कराल तर आपण बघू शकता आपल्या मोबाईलमध्ये जितके बी ईमेल आय डी ओपन केलेले असतील सगळ्याच्या सगळे आपल्याला इथं दिसतील। अशा प्रकारे आपले सगळ्याच्या सगळे ईमेल आय डी दिसतील। तर आपण जो नवीन ईमेल आय डी तयार केला आहे तो बघण्यासाठी आपल्याला खाली खाली यायचे। खाली आल्यानंतर आपल्याला सगळ्यात लास्टला तो ईमेल आय डी दिसेल, आपण बघू शकता अशा प्रकारे तो ईमेल आय डी आपल्याला दिसेल। तर त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे। तर तो ईमेल आय डी आता आपल्या जो यूट्यूब चॅनलला लिंक झालेला आहे त्याच्यावरती आपल्याला चॅनल क्रिएट
करण्यासाठी आपल्याला पुन्हा याच्यावरती क्लिक करायचं आहे. आपण बघू शकता तो ईमेल आयडी सगळं त्याला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपण बघू शकता आता आपल्याला युअर चॅनल याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर आपण याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपण बघू शकता आपला डाय की असा येईल. तर आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव इथे टाकायचं आहे. तर मी आपल्या यूट्यूब चॅनलचं काय नाव द्यायचं हे मी टाकतो. तर आपण आपल्या यूट्यूब चॅनलला काय नाव देणार आहे ते आपल्याला इथे टाकायचं आहे. तर मी इथं असं टाकतो. तर आपण बघू शकता मी असं चॅनलचं नाव क्रिएट केलेलं आहे. तर मराठी बेस्ट अशा प्रकारे. तर आपण असं आपल्या चॅनलला जे पण नाव द्यायचं आहे ते आपल्याला इथं टाकायचं आहे. त्यानंतर क्रिएट चॅनल याच्यावरती क्लिक करायचं आहे. जसं आपण याच्यावरती क्लिक करू तर आपण बघू शकता आपला चॅनल इथं क्रिएट झालेलं आहे, तयार झालेलं आहे. तर आपण जर हे चॅनलचं नाव आपल्याला बदलायचं आहे तर पुन्हा याच्यावरती सेटिंगवरती जायचं आहे. त्यानंतर आपल्याला मराठी बेस्ट इथं जे पेन्सिलचं आयकन आहे याच्यावरती क्लिक करून आपण इथून बदलून ओके पण करू शकता. तर मी आता बदलत नाही तर आपल्याला पुन्हा मागे यायचं. त्यानंतर यूट्यूबमध्ये जायचं आहे. तर आपण बघू शकता आपला एक यूट्यूब चॅनल क्रिएट झालेला आहे. तर मी पुढच्या भागात आपल्याला सांगणार आहे की आपण कसा आपला चॅनल व्हेरीफाय करू शकता. त्यानंतर आपल्याला व्हेरीफाय केल्यानंतर आपण कसा हा चॅनलचा लोगो बदलू शकता. तर मी आपल्याला पटक्यात एक लोगो बदलायचा पुढचा व्हिडिओ या रिक्शन बॉक्सच्या लिंकमध्ये देईल. तर आपण बघू शकता रिक्शन बॉक्समध्ये जाऊन हा लोगो कसा चेंज करायचा, आपल्या चॅनलचा अशा प्रकारे लोगो कसा ठेवायचा, तर ते मी आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी बेल आहे तिलाही क्लिक करा. हा आपला पहिला पार्ट होता यूट्यूब चॅनलमधून कसे पैसे कमवायचे याचा पहिला पार्ट होता. आता आपल्याला स्टेप बाय स्टेप मी आपल्याला यूट्यूबमधून कसे पैसे कमवायचे याची पूर्ण कोर्स या यूट्यूब चॅनलवरती घेऊन येत आहे. तर व्हिडिओला लाईक, चॅनल सबस्क्राईब आणि जी बेल तिलाही क्लिक करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.